इंजिनिअरिंगच्या सर्व शाखांचा पदवीधर विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान कार्यक्रम अर्थात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा 113वा पदवीधर दीक्षांत समारोह कोपरगाव येथील संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या संस्थेच्या प्रांगणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी महाविद्यालयातून ध्वज प्रभात फेरी काढून विद्यापीठ सामुदायिक गीत म्हणून महाविद्यालयातील 300 विद्यार्थी विद्यार्थिनींनी इंजिनिअरिंगच्या पदवीचे प्रदान केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे कार्याध्यक्ष नितीन कोल्हे, पुणे परिवहन मंडळाच्या चेअरमन तसेच व्यवस्थापक संचालिका नैना गुंडे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे कार्यकारी विश्वस्त अमित कोल्हे, सुमित कोल्हे, प्राचार्य संजय आरोटे, प्राचार्य समाधान दहीकर, विजय नायडू, नरेश अग्रवाल या मान्यवरांच्या हस्ते स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आले. तुम्ही मगाशी बोलता बोलत की सध्या ज्या व्हेकल आहेत जे आता इंधन आणि प्रदूषण या संदर्भातलं आहे, तर नेमकं तुमचं काय त्याच्याबद्दलचं नेमकं मत आहे? सेंट्रल गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे की 2030 पर्यंत जे काही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे तर तिथे जे बसेस वापरल्या जातात त्या सगळ्या इलेक्ट्रिक व्हायला पाहिजेत. आणि त्याच दृष्टी त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने पण महाराष्ट्र इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी ही जाहीर केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी 6 जिल्ह्यामध्ये 6 महानगरपालिकेमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्स इलेक्ट्रिक बसेस घ्यावं असं त्यांनी दिलेलं आहे. त्यामध्ये नवी मुंबई, मुंबई, नाशिक, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर आहे. आणि त्यात सगळ्यात पुण्याने लीड घेतलेली आहे. आम्ही मागच्या 1 वर्षापासून इलेक्ट्रिक बसेस ऑपरेट करतो आहे आणि 120 इलेक्ट्रिक बसेस आमच्या ऑन रोड आहे. आणि त्याचा खूप सुंदर प्रतिसाद आहे लोकांचा. एकतर त्या AC बसेस आहेत, एकदम कम्फर्टेबल ड्राईव्ह आहे. जसं कारचं प्लेजर आहे तसं त्या बसेसचं प्लेजर मिळतं आहे. आणि आम्ही मागच्या 1 वर्षाचं एक हे अनालिसिस केलं तर आमचा जो डेपो होता एक आम्ही पूर्ण डेपो इलेक्ट्रिक बस डेपो केलेला आहे. तर त्याचं रायडरशिप पण वाढलेली आहे. शिवाय इन्कम जो आहे तो 1.5 पट झालेला आहे इन्कम. त्यामुळे लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि दुसरं विशेष म्हणजे ह्या बसेसचं जे काही फेअर आहे ते आम्ही सेम ठेवलेलं आहे. जे नॉर्मल बसचं फेअर आहे तेच ह्याचं फेअर आहे. आणि ही नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि पुण्यात आपण पहिल्या वेळा सुरू केलेली आहे. तर हे बघायला ऑल ओव्हर इंडियाचे जे काही स्टेट ट्रान्सपोर्ट अंडरटेकिंग्स आहेत ते बघायला येतात. इंजिनिअरिंग कॉलेजचे मुलं मुली खूप वेळा येतात बघायला, कारण ही टेक्नॉलॉजीच त्यांच्यासाठी नवीन आहे. काय वाटतं हे सगळं पदवी प्रदान करत असताना तुम्हाला? तुम्ही पण एक विद्यार्थी म्हणून गेलात आणि आता तुमच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केलं जाते. खरं तर माझं गावच जे आहे ते ह्या तालुक्यातील आहे आणि कोपरगावच्या मातीचा सुगंध हा वेगळाच आहे. कोपरगावच्या मातीमध्ये ताकद आहे. या मातीत जो काही खेळतो राहतो त्याचं शिक्षण या मातीत होतं, त्याचा म्हणजे हा मातीचा सुगंध जगभर पसरणार याची खात्री या एवढ्या मातीमध्ये एवढी ताकद आहे कोपरगावच्या. या कारण या ठिकाणचं जे काही नेतृत्व आहे आदरणीय कोले साहेब असतील, नितीन दादा असतील आणि हा जो काही तरुण वर्ग आहे अमित दादा, सुमित दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या संस्थेने संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने अत्यंत अल्प कालावधीमध्ये जी काही प्रगती केलेली आहे आणि जो शैक्षणिक दर्जा आणि गुणवत्ता याच्यामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभरसुद्धा या संस्थेने आपलं एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या ठिकाणी जी मुलं येतात इथून बाहेर पडत असताना दर्जेदार गुणवत्तापूर्वक शिक्षण घेऊन ते बाहेर पडत असल्याकारणाने जगात नक्कीच संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांची मागणी मात्र आवर्जून राहणार आहे. कॅम्पस प्लेसमेंटसाठी या ठिकाणी आवर्जून मुलांनी लाईन लावण्यापेक्षा बाहेरच्या मल्टीनॅशनल कंपनी नक्कीच या ठिकाणी लाईन लावून सांगतील तर अमित दादा, सुमित दादा आम्हाला देखील कॅम्पस इंटरव्ह्यू घेण्याला संधी उपलब्ध करून द्यावी. एवढं काम चांगल्या पद्धतीने या संस्थेमार्फत चालू आहे. मला खरंच खूप आनंद होत आहे की आपल्या तालुक्यातील एक संस्था अशी नवलौकिक होत आहे. या गोदावरीच्या काठी ही संस्था आहे. या संस्थेचे सर्व संस्थापक त्या सर्वांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. त्यांची खूप चांगली भरभराट होईल असं मी परमेश्वरच्या प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.